हर एक जिस्म घायल, हर एक रूह प्यासी, दिलों में उलझन, निगाहों में उदासी. साहिर लुधियानवी साहेबांच्या प्यासा या फिल्ममधल्या गीताच्या या ओळी आहेत. म्हणजे प्यासा ही गुरुदत्त साहेबांची फिल्म रिलीज होऊन आता 70 वर्ष होतील, पण तरीही या ओळी आजही जिवंत आहेत असं कुठेतरी वाटतं. कारण आपल्या आजूबाजूची ओळखीची किंवा अनोळखी माणसं जरी बघितली तरी अनेकांच्या चेहऱ्यावर एक उदासीची झाक असते. त्यांच्या नजरेत एक प्रकारची चंचलता, हताशा असते. काय कारण आहे याच्यामागे? मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनाच आज कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीचा सततचा ताण आहे, स्ट्रेस आहे. त्याचे प्रकार वेगवेगळे असतील. म्हणजे कोणाला आर्थिक फायनान्शियल स्ट्रेस असेल, तर कोणाला घरच्यांचा म्हणजे नातेसंबंधांचा स्ट्रेस असेल, कुणाला कुठल्या आजारपणांचा स्ट्रेस असेल. तर हे स्ट्रेस घेऊनच आपण जगतो आहे आणि त्याचं ओझं खूप होतं आहे का? तर हा ताण नेमका ओळखायचा कसा आणि त्याचं समायोजन करता येऊ शकतं का? त्या ताणाचं नियंत्रणात तो ठेवता येऊ शकतो का? का काही न करता किंवा ताणाकडे दुर्लक्ष केलं तर तो जाऊ शकतो? तर या सगळ्या विषयांवर आज आपण चर्चा करणार आहे. नमस्कार. देहवांच्या या नवीन एपिसोडमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपल्यासोबत आहेत आयुर्वेदिक MD डॉक्टर शरद ढमढेरे. शरद, देहवांमध्ये मनापासून स्वागत आहे तुझं. नमस्कार. आपण सुरू करूया. विषय हा महत्त्वाचा आहे आणि अनेकांच्या जिव्हाळ्याचा म्हणण्यापेक्षा अनेकांना भेडसावणारा असा आहे, ताण, स्ट्रेस. तर हा ताण म्हणजे नेमकं काय? म्हणजे आयुर्वेद याकडे कसं बघतो? ताण म्हणजे एक तर आपण दोन पद्धतीने विचार करू शकतो. एक तर शरीरावरती येणारा ताण, प्रेशर, आणि मनावरती येणारं प्रेशर. आणि ते प्रेशर आल्यानंतर बॉडी जे रिॲक्ट करते ते शरीर पण रिॲक्ट करते, माइंड पण रिॲक्ट करते. तर जे रिॲक्शन आहे, जे नॅचरल रिस्पॉन्स आहे टुवर्ड्स दिस प्रेशर, त्याला आपण ताण म्हणू शकतो. बरं. आता मला सांगा की ताण म्हणजे काय हे तर साधारण कळलं, पण मग ताण असलेल्या व्यक्तीनं रुटीनमध्ये अशी काय प्रॅक्टिस केली पाहिजे, असे कुठली पथ्य, नियम पाळले पाहिजेत ज्यामुळे हा रुटीनमधला स्ट्रेस कमी होऊ शकतो? ताण ज्या व्यक्तीला आहे त्या व्यक्तीने फर्स्ट, तुम्ही जसे म्हटले नियम असे प्रत्येकाचे वेगळे असणार आहेत, पण त्यातली त्यात जर आपण एक शॉर्टमध्ये सांगायचे झाले तर आपलं आहार, आपली झोप, निद्रा आणि ब्रह्मचर्य पालन. आता ब्रह्मचर्य पालन ही मोठी कन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये आपले जे माइंड आहे, आपण ताणाचंच माइंडशीच रिलेटेड जास्त बोलणार आहोत. तर मन हे धावतं आहे, मन हे विषयांकडे धावत असतं. काही गोष्टी आवडते, काही टेस्ट आवडते, काही मूव्हीज आवडतात, म्हणजे आपल्याला मुलं व्हिडिओज पाहत असतात, तर इकडे धावत असतं ना. तर ब्रह्मचर्य म्हणजे त्यावरती कंट्रोल. अच्छा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एक स्टॅबिलिटी असेल माइंडची तर प्रमाणात होतात, आणि ती स्टॅबिलिटी जर हल्ली तर कुठेतरी त्याचा अतियोग होईल, अयोग होईल, मिथ्यायोग होईल. म्हणजे प्रमाण जास्त होईल, कमी होईल आणि चुकीच्या पद्धतीने होईल. तर त्याचा शरीरावरती ताण येणार, त्याचं प्रेशर येणार, त्याचा स्ट्रेस येणार. ठीक आहे. त्यामुळं आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य हे 3 पिलर्स मी विचार करेल. त्यामुळे त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या करण्यासारख्या आहेत, ज्या आपण लोकांना जर सांगितल्या तर त्या नक्कीच ते त्या ताणापासून, त्या स्ट्रेसपासून रिलीफ मिळू शकतो त्यांना. मला असं मॅनेज करू शकतात इन शॉर्ट. अगदीच. मला असं वाटतंय की ब्रह्मचर्याची एक खूप वेगळी व्याख्या तुम्ही आत्ता या निमित्ताने सांगितली. कारण ब्रह्मचर्य म्हणजे आपल्या डोक्यात फक्त तेवढंच असतं. तर ब्रह्मचर्य म्हणजे संयम, ब्रह्मचर्य म्हणजे कंट्रोल. राईट. मग हाच मुद्दा आपण घेतला. तुम्ही जे म्हणलात की स्क्रीन टाईम पण जो आहे आपला, राईट, तर हा थोडासा कोविडपासून सगळ्यांचाच खूपच जास्ती वाढलेला आहे. तर म्हणजे कोविडपासूनच स्ट्रेसचं प्रमाण वाढताना दिसते तुम्हाला तुमच्याकडे येणाऱ्या पेशंट्समध्ये? डेफिनेटली. कोविडमध्ये आता हा खूप मोठा विषय आहे. अगेन कोविडमध्ये किंवा आता पण काही कोविडच्या केसेस वाढत आहेत रिसेंटली. हो. एक कळत नकळत आलेला ताण आहे व्यक्तींवरती. तर ती स्टॅबिलिटी हल्ल्यानंतर व्यक्तीला कळत नाही की आपण किती प्रमाणात काही चुकीच्या गोष्टी करतोय. राईट. तर मग तो जर कंट्रोल गेला
तर त्याचा निश्चित शरीरावरती आणि मनावरती दोन्ही ठिकाणी परिणाम दिसतो. बरोबर. म्हणजे थोडक्यात ही जी स्टॅबिलिटी आहे, ही स्टॅबिलिटी खूप महत्त्वाची आहे, जी आयुर्वेदामध्ये जसं ॲलोपॅथी किंवा बाकी जे बरेचसे गोष्टी आहेत ज्या हॉर्मोनशी रिलेटेड म्हणतात, हो. काही केमिकल्स आहेत, न्यूरोट्रान्समीटर आहेत, हं. राईट. तर त्यांचा इम्बॅलन्स झाल्यानंतर हे त्रास होतात. म्हणजे जसं मी सांगितलं की हीन, मिथ्या आणि अतियोग. हं, हं. म्हणजे काही कुठली गोष्ट, आता मला तुम्ही सांगा, भूक लागली आपल्याला, ठीक आहे, हं. म्हणजे मला खाण्याची इच्छा झाली, तर मी प्रमाणात जर नाही खाल्लं, मी जास्त खाल्लं, मी कमी खाल्लं आणि करेक्ट. मी अजिबात नाही खाल्लं, हं. त्रास होणार आहे. मी प्रमाणात ज्यावेळेस सगळ्या गोष्टी करतो, कुठली असो मग ती, त्यावेळेस ती शरीराला पोषक असते, हं. तर विकार नाही होणार, तर त्रास नाही होणार. तसेच मनाला पण ज्या गोष्टी आहेत ज्या बॅलन्समध्ये पाहिजेत, जो स्ट्रेस आजकाल लोक घेत आहेत, जे प्रेशर आजकाल लोक घेत आहेत, मग तुम्ही म्हटलं फायनान्शियलमध्ये, ऑफिसमध्ये, रिलेशनमध्ये, राईट, हो. तर ते ज्यावेळेस कमी जास्त प्रमाणात होणार त्यावेळेस निश्चितच मनाला पण ताण मिळणार, हं. ताण होणार, स्ट्रेस येणार आणि त्याच्यातून होणारे विकार डेफिनेटली होणार. मग ते सुरुवातीला कळतही नाही, हं. मग ते स्टेप बाय स्टेप वाढत जातात आणि नंतर मग इतरांना जाणवतात. हं. सुरुवातीला तर स्वतःलाच जाणवणार ना काही गोष्टी. खरंय. जसं स्ट्रेस आल्यानंतर आपल्या काही व्यक्ती जास्त प्रमाणात रिस्पॉन्स देतो, काही अजिबातच बोलत नाही, लोनली, हं. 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 राईट, बरोबर. अशा सिम्पटम्स दिसतात ना. हो. कॉन्सन्ट्रेशन होत नाही, सिम्पल गोष्ट आहे. आपण म्हणतो यार काही लक्ष नाही. काही मुलं अगदी शांत होतात, काही फिमेल्स अगदी शांत होतात. म्हणजे ती बॉडीची एक रिॲक्शन आहे, ती समजत नाही. काहींना गिल्ट फील होतो विनाकारण, हे माझं हे चुकलं आहे, हं. अतिविचार, अतिचिंतन, ह्या गोष्टी कळत नकळत चालू होतात आणि मग ती डेप्थ वाढत जाते. आणि मग आयुर्वेद काम ह्या संदर्भात काय करतं, तर आयुर्वेदिक लाईफस्टाईल आहे जे आपण जनरली सगळ्यांना सांगतो. जो प्रत्येक पेशंट जो शारीरिक पण असेल आणि मानसिक पण असेल, जो माझ्याकडे येतो, त्यांना मी त्यांना कदाचित वेग वाटत असेल, पण मी त्यांना नॉलेज देतो. हं. आयुर्वेदिक लाईफस्टाईल आल्यानंतर आमच्याकडे डेप्थमध्ये जातो आम्ही, त्यांच्या लाईफस्टाईलवरती काम करतो. मग हळूहळू प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना दिसतात, कारण बऱ्याचशा गोष्टी ह्या लाईफस्टाईल रिलेटेड आहे. शरद, तुम्ही खूप गोष्टी महत्त्वाच्या सांगताय, तर आपण आता एक एक यातल्या गोष्टींवर राईट. विचार करण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही म्हणलात तसं ताणात काय प्रतिक्रिया येतात प्रत्येक माणसाच्या, त्या भिन्न असू शकतात. Right. कोणी शांत होऊ शकतं, कोणीही हायपर हायपर ॲक्टिव्ह होऊ शकतं. तर आता आपण ॲडल्ट आहोत, तर मला स्वतःला समजा कशाचा ताण आहे आणि त्या ताणामुळे माझं काहीतरी बिनसतंय शरीराचं किंवा मनाचं, हां, तर हे ओळखायचं कसं, अशी काही तुम्ही हे सांगू शकता का? बिहेवियर चेंज होणार, बरं. इमोशन्स चेंज झालेले इतरांना दिसणार, स्वतःला काही चेंजेस दिसणार. जसं मी जर सपोज विचार केला, तर काही लोक त्या अतिचिंतनामुळे काही गोष्टींना घाबरतात, हं, हं. बरोबर. एक गिल्ट मी जसं हो. म्हटलं की थोडीशी असते त्यांना, की काहीतरी समथिंग आपलं चुकलं आहे, हं. सतत गिल्ट राहते. काहींचं कॉन्सन्ट्रेशन होत नाही, रेस्टलेस होतात आणि ह्याच्यातूनच मग फोबिया, एन्झायटी, नंतर पॅनिक अटॅक्स अशा बरोबर. गोष्टी चालू होतात. आणि ते चालू झाल्यानंतर सिम्पटम्स, म्हणजे आयुर्वेदिक थोडक्यात सांगतं की तुम्हाला ज्यावेळेस त्रास सुरुवात होतो ना, त्यावेळेस तो क्षय अवस्थेत असतो, म्हणजे ॲक्युमुलेट होत असतो, राईट. हं. नंतर तो वाढल्यानंतर त्याचा प्रकोप होतो किंवा वृद्धी होते. हं. समजून घ्या की कुठलाही आजार इनिशियली लगेच सिम्पटम्स नाही दाखवणार, बरोबर. तो ॲक्युमुलेट होणार, हं. तो कुठेतरी वाढणार आणि नंतर तो सिम्पटम दाखवणार, बरोबर. म्हणून आयुर्वेदामध्ये शारीरिक असो व मानसिक असो, तो ज्यावेळेस तो साठत असतो, ज्यावेळेस त्या व्यक्ती स्ट्रेसमध्ये असतो, सुरुवात झालेली असते, त्याच वेळेस जर त्याला व्यवस्थित गायडन्स मिळाला तर तो पुढच्या स्टेजला जाणार नाही, हं. राईट. आणि सिम्पटम्स हेच होतात की तो कॉन्सन्ट्रेशन नाही करणार, तो लोनली वाटेल एखाद्याला, तो हायपर ॲक्टिव्ह,
मला बोलून देताय तुम्ही. हो. तर स्ट्रेसमध्ये असेल तर तो एकटाच जास्त बडबड करेल. बरोबर. राईट. ह्या गोष्टी काही पाहिल्यानंतर पण समजतात. तो अनस्टेबल राहील. म्हणजे तो आपण जसं कॉन्सन्ट्रेट करून बोलतो तसं त्याचं कॉन्सन्ट्रेशन नाही होणार. म्हणजे मनाचा जो गुण आहे सत्व आणि जे दोष आहेत रजतम लोकांनी ऐकलेले ते. हो. ह्या गोष्टी ऐकलेल्या आहेत लोकांनी शरीराचे पण दोष जे आहेत वात पित्त कफ ह्याबद्दल पण आजकाल वात पित्त कफ माहिती आहे साधारण. ऐकलेले बरोबर. लोकांनी. हो. तर हेच दोष ज्यावेळेस इम्बॅलन्स होतात त्यावेळेस त्रास होणार. आणि आमचं पण प्रयोजन, आमचं जे आयुर्वेदाचं प्रयोजन आहे त्यामध्ये पण हे दोष जे इम्बॅलन्स आलेले आहेत त्यांना बॅलन्स करणं. ते बॅलन्समध्ये आल्यानंतर जो काही त्यांच्या इम्बॅलन्सपणामुळे जे आजार झालेले आहेत ते बॅलन्समध्ये येतात. म्हणजे ट्रीटमेंट सोपी पण आहे, ट्रीटमेंट अवघडही आहे. जर समजली तर सोपी आहे, नाही समजली तर मग तो ट्रॅक खूप मोठा आहे. बरोबर. जसं एक पॉझिटिव्हिटी आहे, एक निगेटिव्हिटी आहे. पॉझिटिव्हिटीमध्ये जर माणसाने विचार केला की ही व्यक्ती आपल्याबरोबर अशी वागली कारण की तिचा असा ही अशी तिची परिस्थिती असेल, तिचा असा विचार असेल, ॲक्सेप्ट. बरोबर. आणि सोडून दिला विचार. आणि जर मी निगेटिव्ह विचार केला ही व्यक्ती माझ्याबरोबर अशीच का वागली, काय काय कारणं असू शकतात. मग ती कारणं संपणार नाही. आपण स्वतःला, मनाला आणि हा जो इम्बॅलन्स करणार तो त्यामुळे करणार. तसंच सगळ्या गोष्टींमध्ये ही फॅक्ट लागू पडते, हा विचार लागू पडतो की आपण जर गोष्ट सोडली, आपण त्या गोष्टीचं महत्त्व जर समजलो की ही महत्त्वाची आहे आणि ही नाही आहे हे जरी समजू शकलो तरी आपण त्या गोष्टीपासून थोडेसे लांब राहू शकतो. आपला स्ट्रेस कमी होऊ शकतो. आणि ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्या तर आपण करतोच, त्याला आपण फाईट करतोच. म्हणजे फाईट आणि फ्लाईट ह्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे येतात की आपल्याला फाईट करायची, आपल्याला का इथून जायचं आहे, ह्या गोष्टी क्लिअर पाहिजेत. हे जर विचार केला तर काही हॉर्मोन्स असतात. हो. त्यामुळे काही ह्या रिॲक्शन दिसतात. जसं स्ट्रेस हॉर्मोन्स आपण म्हणतो, जे आजकाल कुठल्याही ठिकाणी आपल्याला घेऊन जाऊ शकतात, कुठल्याही ठिकाणी. थोडं हे एक्सप्लेन करता. म्हणजे आता स्ट्रेस हॉर्मोनमध्ये जर आपण विचार केला तर तुम्हाला माहिती आहे का असते कुठले स्ट्रेस हॉर्मोन आहे? कॉर्टिसॉल नावाचं एक स्ट्रेस हॉर्मोन आहे. बरोबर. राईट. इपिनेफ्रिन, नॉन इपिनेफ्रिन, ॲड्रेनिल, नॉन ॲड्रेनिल त्यालाच म्हणतात. हे हॉर्मोन्स पण आहेत आणि न्यूरोट्रान्समीटर पण आहेत. राईट. हो. हे ज्यावेळेस आपल्याला स्ट्रेस येतो किंवा एखाद्याचं प्रेशर येतं त्यावेळेस हे सिक्रेट होतात. आणि मग हे सिक्रेट झाल्यानंतर हे शरीरातले सगळे चेंजेस करतात. म्हणजे हार्ट रेट पण वाढेल, रेस्पायरी रेट पण वाढेल, आपली ॲग्रेशन वाढेल. राईट. मग ह्या ज्यावेळेस इम्बॅलन्स होतात, आता हा एक विषय झाला की हे स्ट्रेस हॉर्मोन. ठीक आहे. आयुर्वेदामध्ये स्ट्रेस हॉर्मोन कन्सेप्ट नाही आहे ना. हजारो वर्षापूर्वी जे शास्त्र सांगितले त्यावेळेस कुठे स्ट्रेस हॉर्मोन, त्यावेळेस कुठे हॉर्मोन, काही गोष्टी नव्हत्या. बरोबर. त्यावेळेस त्यांनी मनाचा जो गुण आहे सत्व तो कमी होणे. अच्छा. आणि मनाचे जे दोष आहेत रजतम हे वाढणे, त्यांचा इम्बॅलन्स होणे. अच्छा. हे त्याचं एक कॉज सांगितलेलं आहे. जसं आपण सात्विक आहार घ्या हो म्हणतो ना, किंवा आपण ज्यावेळेस नॉनव्हेज खातो किंवा एखादी काही पॅरेंट्स लहान मुलांना फाईटचे सीन्स किंवा वेगळे सीन्स पाहायला नको म्हणतात का? इफेक्ट होत असतो ना, रजतम गुण वाढत असतो. बरोबर. तर मग तो कमी करणं, तो बॅलन्सला आणणं आणि सत्वगुण वाढवणं ही आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट आहे. अच्छा. हां. आता मला सांगा की ताण म्हणजे स्ट्रेस आणि फोबिया, अँझायटी म्हणजे चिंता. राईट. तर चिंता आणि ताण याच्यात फरक आहे का? ते चिंतेचंच एक स्वरूप म्हणजे ताण आहे, नेमकं काय? चिंतेचं स्वरूप एक ताण म्हणता येईल. कसं राहतं की आपलं मन आहे, ॲक्च्युली आपल्याला काही गोष्टी समजावं लागतील इथे की स्ट्रेस येतो म्हणजे, ताण येतो म्हणजे मनाचा कुठेतरी चंचलता दिसते किंवा जो नॉलेज आहे आपलं, जसं मी सुरुवातीला सांगितलं की आपण काही गोष्टी पाहतो. राईट. नॉलेज आपलं आयुर्वेदानुसार कसं होतं, काही गोष्टी आपण पाहतो म्हणजे आपले ज्ञानेंद्रिय पाहतात. राईट. हो. ज्ञानेंद्रिय मेसेज
इंद्रिय घेतात ना, हं, ज्या काही टेस्ट असेल, स्मेल असेल, जे काही आपल्याला आवाज आवडतो, काही गाणे ऐकत असतात, ते ज्ञानेंद्रिय ॲक्सेप्ट करतात. टच हो. ज्ञानेंद्रिय घेतात, स्पर्शनेंद्रिय. तर हे नॉलेज घेऊन ते इंद्रिय हे मनाकडे पाठवतात. हं, मन तिथे जर स्टेबल नसेल हं. तर मन इंद्रियांवरती कंट्रोल नाही करत. ओके. तर माणूस त्या विषयांकडे जास्त जातो, जास्त वेळ मोबाईल पाहणार, तर माइंडचा कंट्रोल नाही आहे ना. हं. समजलं? आणि In short, त्याचाच परिणिती ही ताणात होणार. ताणात होणार आहे. हं, हं. हा ताण असा अचानक नाही येणार. मग ह्याच्या पलीकडे पण नॉलेज जे होतं ते मी तुम्हाला सांगत होतो, की मनाच्या वरती पण बुद्धी आहे. हं. बुद्धी जी आहे ही निर्णय घेते. निश्चयात्मिका बुद्धी म्हणून सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये, की ती निर्णय घेते. हे चांगलं आहे, वाईट आहे, हे करायचं आहे. ठाम जो निर्णय असतो तो बुद्धीचा असतो. आणि मनाचे जे विषय आहेत ते चिंता, विचार्य, उह्यम, देहसंकल्पमेवच. म्हणजे एक आयुर्वेदामध्ये मनाशी रिलेटेड ह्या काही टर्मिनॉलॉजीज वापरलेल्या आहेत, की त्याच्यावर उहापोह करणं. हे फळ आहे ना, हे चांगलं आहे की वाईट आहे, हे ताजं आहे की नाही, फ्रेश नाही वाटत, हं. बरोबर. संकल्प करणं की अरे हां, आता मी खाऊ शकतो, काय बेटर आहे. बरोबर. उहापोह करणं हं. की आत्ताचं असेल की खूप दिवसांचं असेल, हे की नाही. आणि मग बुद्धी निर्णय घेणार की हां खा. हं. म्हणजे मग तो निर्णय जर व्यवस्थित नाही झाला तर प्रज्ञापराध म्हणजे धी, धृती आणि स्मृती आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की ह्याचा विभ्रंश होणे. विभ्रंश होणे म्हणजे ह्यांनी व्यवस्थित काम न करणे, न करणे. मनाने काम न करणे, बुद्धीने काम न करणे, तर मग ते चुकीचं होणार. हं. तर मग आपण त्या गोष्टी करणार, म्हणजे जास्त वेळ मोबाईल पाहणार, किती कोणी काही सांगितलं, कारण स्टॅबिलिटी नाही आहे ना. हं, हं, हं. बरोबर. बुद्धी म्हणजे काय, धी म्हणजे काय, आपली नॉलेज आहे ना, बरोबर. आपल्याला हे खायचं की नाही. धृती म्हणजे काय, आपला कंट्रोल आहे. आणि स्मृती म्हणजे काय, तर आपली मागचे विचार आहेत की हां हे खाऊ शकतो आपण, आपलं नॉलेज आहे की आपण हे खाऊ शकतो, की आता हे बेटर आहे. मग बुद्धी निर्णय घेणार की हां मग खाऊ शकतो आपण, आणि मग तो निर्णय फायनल होतो. आणि ह्याचं नॉलेज हे आत्म्याला होतं. हं. म्हणजे थोडंसं एक्सप्लेन करताना मला जरा प्रॉब्लेम, कारण की ह्या टर्मिनॉलॉजी सगळ्यांना माहीत नसतात, हो. जस्ट ऐकलेल्या असतात. बरोबर. पण ज्ञानाधिकरण आत्मा म्हटलेलं आहे, म्हणजे ज्याला ज्ञान असतं, की जसं एखादा चोरी हं. करतो ना, आपल्याला दिसतात, हो. खोटं बोलतो, सरळ खोटं बोलतो, हं. तर हे कुठेतरी त्याच्या मनाला माहिती असतं. हं. आपण असं म्हणतो ना, ते ॲक्च्युली मनाला नाही, त्याच्या सोलला माहिती असतं. मनाला तर माहिती असल्यावर त्याने चुकी केली आहे ना, त्याला माहिती होय, हे नॉलेज होतं त्याला, हं. तरी त्याने चुकी केली. हं. म्हणून म्हणतात ना की तुम्ही एखाद्याला फसू शकता, पण स्वतःच्या आत्म्याला, हृदयाला, सोलला फसू नाही शकत. म्हणजे असं अनेकदा दिसतं की अनेक लोक ना खूप रेस्टलेस असतात, किंवा ते शरीराने तिथे आहेत पण ते मनाने तिथे नसतातच. मग याच्या मागे पण कुठला तरी ताण असू शकतो, किंवा त्यांचा संयम किंवा कंट्रोल नाही असं असू नाही, शकतो. राईट ना. म्हणजे मनाचं जे लक्षण आहे, ज्ञानाचे भाव आणि अभाव, म्हणजे एखाद्या गोष्टीचं ज्ञान होणे हे ते मनाचं जे फंक्शन आहे ते जर व्यवस्थित मनाच्या स्टॅबिलिटीवरतीच आहे. सपोज क्लासमध्ये एखादं लेक्चर चालू असेल आणि एखाद्या मुलाचं लक्ष नसेल, तर त्याला तो विषय समजणारच नाही आहे ना, तो मनाने तिथे नाही आहे. बरोबर. तर मग त्या गोष्टीचं नॉलेज त्याला नाही होणार. मनाचे गुणच आहेत अनुत्वम आणि एकत्वम, म्हणजे मन एवढं सूक्ष्म आहे की ते एका वेळेस एक गोष्ट ॲक्सेप्ट करू शकतं. म्हणजे आणि स्ट्रेंथ एवढी आहे की एका वेळेस 1000 गोष्टी केलेल्या आपल्याला दिसतात. बरोबर. मन एका वेळेस मी तुमच्याकडे पाहतोय, त्याच वेळेस बोलतोय, त्याच वेळेस ऐकतोय, सगळ्या गोष्टी करतोय ना. हो. पण एवढ्या फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये होतात. म्हणजे मनाची ताकद पण तेवढी आहे. ही ताकद कमी होणेच म्हणजेच हे सगळ्या गोष्टी होणे, इन शॉर्ट. राईट. आयुर्वेदिक लाईफस्टाईल खूप महत्त्वाचा उल्लेख केलात तुम्ही. राईट. आयुर्वेदिक लाईफस्टाईल नेमकी काय आहे, ती अंगीकारणं सोपं आहे अवघड आहे, मला जरा एक्सप्लेन कराल? आयुर्वेदिक लाईफस्टाईलमध्ये फर्स्ट आपण काही ज्या गोष्टी सांगतो
त्याच्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल की आयुर्वेद फार डाएटवर फार नियम हे हो. करतं, त्यामुळे काहींना डाएट पण नको असतं ते. हम्म. मी एवढं नाही फॉलो करू शकत. हो हो. म्हणजे मी एक एक्झाम्पल सांगेल. माझ्याकडे एक IT कंपनीतली व्यक्ती आली होती. ती ड्रिंक करायची कारण तिला त्याशिवाय झोप येत नव्हती. बरं. हे रोज ड्रिंक केल्याशिवाय? डेली बरं. मी घेऊन झोपतो असं त्यांचं. मी म्हटलं मग मला ट्रीटमेंट नाही देता ना सर, त्याने सराव हा सगळा इंडायजेशन वगैरे. म्हटलं मी ड्रिंक नाही सोडू शकत, मला एवढं प्रेशर आहे. हम्म. ड्रिंक सोडली तर मी जगू नाही शकत. हम्म. म्हणजे असे निशब्द करणारे किंवा असे विचार ऐकतो आम्ही की मी हे नाही करू शकत. हम्म. बरोबर आहे ना. आता सपोज मी पण विचार केला, मग आपल्याला त्यांना मॅनेजमेंट सांगावं लागते. ती मॅनेजमेंट म्हणजे आयुर्वेदिक लाईफस्टाईल. अच्छा. जर मी एखाद्याला जॉब नाही सोडू शकत असं नाही सांगू शकत. जॉब सोडून दे असं नाही सांगू शकत ना. बरोबर. त्याच्यावरती मॅनेज करायचा आहे तू मॅनेज कर. तू जॉबमध्ये आहेस ना, तर तू तो जॉबमध्ये असताना काही गोष्टी फॉलो कर की जेणेकरून तुला त्रास नाही होणार, बरोबर. तुला स्ट्रेस नाही येणार. थोडंसं आपण त्या IT प्रोफेशनलकडे जाऊया. हां. रोज दारू पितोय, नाही सोडू शकत. तुम्ही काय उपचार ते मॅनेज कसं केलात मग? आता मी त्याला प्रमाण आयुर्वेदामध्ये मद्यपान सांगितलेलं आहे, मांसाहार सांगितलेलं आहे, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे आयुर्वेदामध्ये, पण प्रमाणात सांगितलेलं आहे. तुम्हाला योग्य काय आणि अयोग्य काय हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. ते जर नाही समजलं तर त्रास होणार आहे. राईट. त्रास कसा होणार आहे? स्टेप बाय स्टेप होणार आहे. आज मला एखाद्याला त्रास आहे, तो आपल्याला एकदम झालेला दिसतो, पण त्याच्या मागे कितीतरी पॅथॉलॉजी झालेली असते, संप्राप्ती घडलेली असते. तर मी त्याला जस्ट सांगितलं की तुझ्यासाठी गरजेचं काय, आयुर्वेदिक लाईफस्टाईल काय, आयुर्वेदामध्ये हे जे मन, बुद्धी, आत्मा, इंद्रिय यांचा विचार जो मांडलेला आहे तो काय, त्याला पटला आणि नंतर तो आयुर्वेदाकडे वळला. त्याचं ड्रिंक बंद नाही झाली, पण प्रमाण कमी झालं. बरं. म्हणजे पहिली म्हणजे आपण मॅनेज केलं. करेक्ट. म्हणजे पहिली स्टेप म्हणजे ते प्रमाण कमी होणं हे पण महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं आहे ना. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा त्रास होतोय, एक्झाम्पल, मला चहाने ॲसिडिटी होते, मला तिखट खाल्ल्याने ॲसिड होते. आयुर्वेदामध्ये लाईफस्टाईल काय, तर मग मी ती गोष्ट अवॉइड नाही केली तर मी लाईफ लाँग ॲसिडिटीच्या कंप्लेंटमध्ये सफर होणार. बरोबर. मला एखाद्या गोष्टीचा त्रास होतोय, मला ह्या वर्कचा त्रास होतोय, तुम्ही जर तिथं मॅनेज नाही करू शकला, ती गोष्ट काही कमी नाही करू शकला, माइंडला काही ट्रेनिंग नाही देऊ शकला, तर ती तुम्हाला लाईफ लाँग त्रास देणार आहे. तुम्हाला नको ते त्रास होणार आहेत जे रिलेटेड विथ माइंड आहेत. आपल्याला जस्ट स्ट्रेस दिसतो, पण ते डिप्रेशन, कुठेतरी सुसायडल टेंडन्सी, आपण ऐकतो ह्या गोष्टी, पण ती व्यक्ती तिथपर्यंत जाते का? हो. कुठेतरी त्या व्यक्तीचा हे जो कंट्रोल आहे माइंडचा, बुद्धीचा, कुठेतरी सोलची जी आत्मशक्ती आपण म्हणतो, कुठेतरी स्वतःवर असलेला ट्रस्ट आहे, कॉन्फिडन्स आहे, कमी होतोय ना. खरं. मोठी टर्मिनॉलॉजी आहे. ह्या गोष्टीचं नॉलेज एखाद्या व्यक्तीला झालं ना, तो बरा, तो मॅनेज करू शकतो काही गोष्टी. मला दिसतंय की मला चहा पिल्याने त्रास होतोय आणि मला कोणी सांगत नाही चहा कमी कर. निदान परिवर्जन आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की ज्या गोष्टींनी त्रास होतो त्याला अवॉइड करा, त्याला कमी करा. म्हणजे आहारामध्ये तुम्ही जे आयुर्वेदिक लाईफस्टाईल म्हणता, त्याच्यामध्ये ह्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. आहार आहे, एक्सरसाइज आहे, विहार म्हणतो आपण त्यांना, क्लायमेटिक कंडिशन आहेत. क्लायमेटनुसार पण आपल्याला चेंज करणं आहे ना. तुम्हाला उन्हाळ्यामध्ये भूक असते का? नाही. जी थंडीमध्ये भूक असते, विंटरमध्ये जी भूक असते, ती समरमध्ये नसते. तरी आपलं जे विंटरमध्ये डाएट असतं तेच समरमध्ये असतं. बरोबर ना. मग तुमचे इथे आयुर्वेदिक लाईफस्टाईलमध्ये आहार, एक्सरसाइज, क्लायमेटिक कंडिशन्स, झोप, निद्रा पुरेशी असणं गरजेचं आहे. आणि तुमचे माइंड, या सगळ्यांचा विचार येतो. मग आपण जर स्टेप बाय स्टेप घेतलं तर आहाराचं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येकाची एक वेगळी प्रकृती आहे. तुम्ही आणि मी ह्यांच्यामध्ये डिफरन्स काय आहे? आपली प्रकृती. ह्या प्रकृतीची, ह्या स्वभावाच्या व्यक्तीला हे गरजेचं आहे आणि ह्या स्वभावाच्या व्यक्तीला हे गरजेचं आहे, ठराविक हे आम्ही सांगतो. बरं. हां, म्हणजे एखाद्याची पित्त प्रकृती आहे, लोकांनी ऐकलेला आहे शब्द पित्त प्रकृती. म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये इनबिल्ड हीट आहे. बरं. नॅचरली त्यांचं अग्नी जो आहे, पचवण्याची स्ट्रेंथ आहे, किंवा एक प्रकारची त्यांच्या शरीरामध्ये उष्णता आहे, अग्नी प्रदीप्त आहे, त्यांना खाल्लेलं डायजेस्ट होतं आहे.
तर आता ही हीट इनबिल्ड असताना तुम्ही एक्सटर्नली पण हीट जर ॲड केली तर त्या व्यक्तीला पित्ताचे त्रास होणार. उदाहरणार्थ म्हणजे पित्त उदाहरणार्थ, प्रकृती असलेल्या व्यक्तींनी सपोज मला पित्ताशी माझी प्रकृती आहे. हं. जसे वात, हो. पित्त आणि कफ. हं. वाताचे त्रास, पित्ताचे त्रास आणि कफाचे त्रास, हं. राईट. हे 3 आयुर्वेद सांगतं. आता आपण ह्याचा संबंध पूर्ण तुमच्या शारीरिक गोष्टी आणि शरीराचा संबंध तुमच्या मानसिक गोष्टींवरती कनेक्टेड आहे. हं. ते मी तुम्हाला सांगतो की सपोज वाताचं फंक्शन काय, इन शॉर्टमध्ये सांगतो तुम्हाला. वाताचं फंक्शन तुमच्या ऑल मुवमेंट्स आहेत, हालचाल आहेत, जे काय हॉर्मोन्सच्या हालचाली आहेत, अप अँड डाऊन्स, जे काही जॉईंटच्या हालचाली आहेत, जे काही ब्रेनमधून जे काही इम्पल्स येतात त्याच्या हालचाली, जे काही सेन्सेशन होतं त्याच्या हालचाली आहेत, ह्या सगळ्यांवरती कंट्रोल ठेवणं. बरं. म्हणून फिमेलचे गायनेकचे ऑल कंप्लेंट्स रिलेटेड विथ वात, वाताची ट्रीटमेंट पहिली केली जाते. तर हा कंट्रोल वाताचा आहे. पित्ताचा कंट्रोल तुमच्या डायजेशनवरती. अच्छा. तुमचं जे काही तुम्ही जे काही खाणार आहे, पचवणार आहे, तो पचवणारा पित्त आहे. बरं. म्हणजे पचनशक्ती रिलेटेड विथ पित्त. मग पचनाशी रिलेटेड जे काही त्रास असतील ते पित्ताचे म्हटले जातात. आणि ह्या पचनावरती खूप सारं काही डिपेंड आहे, हे मी तुम्हाला सांगेल. आणि कफ म्हणजे तुमची स्ट्रेंथ, बरोबर. कफ म्हणजे तुमच्या शरीरातला हेवीनेस, बरोबर, स्टॅबिलिटी. आता हे जे 3 गोष्टी आहेत ना, ह्याच रिलेटेड विथ मनाशी कशा आहेत, तर सत्व रज तम गुण जो आहे तो सत्व गुण हा पित्ताचा आहे. बरं. रजगुण गुण हा वाताचा आहे आणि तम गुण हा कफाचा आहे. ज्यावेळेस शरीराचे दोष वाढतात त्यावेळेस मनाचे दोषही हलणार आहेत, इम्बॅलन्स होणार आहेत. इन शॉर्ट, ज्यावेळेस पित्त वाढणार त्यावेळेस राग, क्रोध येतो. तो कोणाचा गुण आहे? मनाचा आहे. हे पित्त खवळलं म्हणतो ना, चिडतो तो व्यक्ती, बरोबर. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, जसं पित्त तुम्ही क्वेश्चन विचारला की पित्त वाढतं, हो, त्या व्यक्तीने ह्या गोष्टी अवॉइड करणार आहे ज्या पित्त वाढवणार आहे. मग त्याच्यामध्ये आहार पण आहे, त्याच्यामध्ये एक्सरसाइज पण आहे, त्यामध्ये क्लायमेटिक कंडिशन पण आहे. ह्या गोष्टी सगळ्या विचार करून त्यांनी मॅनेज केलं पाहिजे पित्तदोषाला. पित्त समजा एखाद्याची आहे प्रकृती, तर त्यांनी कुठले पदार्थ ठराविक टाळले पाहिजे? उदाहरणार्थ म्हणजे चहा मी तुम्हाला सांगितलं. बरं. नंतर मेथी आहे, शेपू आहे, शेवगा आहे, गवार आहे, बाजरी आहे, तुरीची डाळ आहे, हरभरा डाळ आहे, राईट. चहा आहे, जो जास्त प्रमाणात होईल तो चहा आहे. हिरवी मिरची, काजू आहेत. तुम्ही आधी जागरण पण आहे, उपवास पण आहे. हे सगळे पित्त वाढवणाऱ्या गोष्टी आहेत, हे आम्ही सांगतो त्यांना, राईट. मग ते कुठेतरी अवॉइड करणं. आता तोच व्यक्ती ज्याच्यामध्ये पित्त आहे इनबिल्ड, तर ह्या गोष्टी खाल्ल्याने त्याला जास्त त्रास होणार आहे, बरोबर. मग त्या गोष्टी अवॉइड करणे. एखाद्याची सेम जो आपण गोष्ट आहे ती वात प्रकृतीच्या व्यक्तीला सांगू शकतो की तुझा चंचलपणा आहे ना, बरोबर. वात प्रकृतीचे मी तुम्हाला सांगितलं, वाताशी रिलेटेड कंप्लेंट्स म्हणजे हालचालीशी रिलेटेड कंप्लेंट्स, मुवमेंटशी रिलेटेड कंप्लेंट्स, जॉईंटशी रिलेटेड मुवमेंटच आहे. मी तिथे तुम्हाला सांगितलं मागे, हॉर्मोन्स मुवमेंट आहे. तर त्यांना आपण कुठेतरी स्टेबल करण्यासाठी वाताशी रिलेटेड काही पथ्य सांगतो. त्याच्यामध्ये तुम्ही कडधान्य खाऊ नका, तुम्ही एकच गोष्ट खूप वेळ करू नका. जसं खूप प्रवास झाला, मुवमेंट आहे, हो, तर तुमचे कुठेतरी जॉईंट पेन होऊ शकतं, मसल स्पाझममध्ये जाऊ शकतात, पायांवरती सूज येते काहींच्या, वात वाढल्यामुळे येते. तर आपण त्यांना ते काही गोष्टी अवॉइड करायला सांगतो, राईट. स्नेहन सांगतो आपण, मसाज करा, तेलाने थोडासा वात कमी होईल, तुमचं स्ट्रेस कमी होईल, बरोबर. बरेच जण पूर्वी पण तेलाचा अभ्यंग करायचे, आता कुठे करतात. मग ह्या गोष्टी आपण ॲडवाईज करतो त्यांना. म्हणजे लाईफस्टाईलमध्ये आहाराचा तुमच्या प्रकृतीनुसार, तुमच्या स्वभावानुसार आपण गायडन्स करतो. जसं कफ असेल तर आपण गोड पदार्थ कमी खा. हेवीनेस सांगितलं ना मी, तुमचा हेवीनेस आणखी वाढवताय तुम्ही. एक प्रकारचा हेवीनेस शरीरासाठी स्टॅबिलिटी, स्ट्रेंथ गरजेची आहे. जास्त झाल्यावर जास्त काही नको आहे ना आपल्याला. जास्त झाल्यावर तुमचा ओबेसिटी वाढणार आहे, तुम्हाला शुगर डिटेक्ट होऊ शकते, अशा गोष्टी आहेत. म्हणून आपण आहारामध्ये ह्या सगळ्या गायडन्स सांगतो. एक्सरसाइज सांगतो आपण, स्पेसिफिक एक्सरसाइज आपण गायडन्स करतो. जसं स्ट्रेसशी रिलेटेड आपला विषय आहे, तर स्ट्रेसशी रिलेटेड आपण प्राणायाम करायला सांगतो. प्राणायाम आहे, आसन आहे. आता लोक
योग म्हणतो ना आपण, हो. तो आयुर्वेदाचाच पार्ट आहे, अष्टांग योग. लोकांना फक्त ते आसन माहिती आहेत, सूर्यनमस्कार माहिती आहेत, पण यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी असा अष्टांग योग आहे. या सगळ्यांचं पालन करणं हे फार अवघड आहे. हो. लोक यम, नियम, आसन, प्राणायामपर्यंत पोचतात. मग अध्यात्मयोग काय? धारणा, ध्यान, समाधी. म्हणून लोक काही जे स्ट्रेसचे आहेत ते तिकडे वळतात. कुठेतरी मनाला स्टॅबिलिटी मिळण्यासाठी, कुठे मनाला पोषण मिळण्यासाठी. मनाचे अन्नमयत्व हा एक प्रकार आहे, जे आहारातूनच मनाचं पण पोषण होत असतं. चांगल्या विचारातून मनाचं पोषण होत असतं. आयुर्वेदामध्ये सत्वावजय म्हणून एक ट्रीटमेंट आहे, जी ह्या सगळ्या स्ट्रेसच्या कंडिशनमध्ये दिली जाते, केली जाते. अच्छा. राईट. सत्वावजय म्हणजे सत्वावरती विजय, हं. तुमच्या मीपणावरती विजय, तुमच्या स्वतःवरती कंट्रोल. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आपण फर्स्ट सांगितलं आहार, सेकंड सांगितलं व्यायाम. व्यायामामध्ये व्यायामाचे पण परिणाम हलकेपणा वाटणे, राईट. हो. नंतर आपल्यातली कॉन्फिडन्स लेवल वाढणे, कर्मसामर्थ्य म्हणतात. हं. नंतर अग्निप्रदीप्त होणे, म्हणजे खाल्लेलं पचवण्याची स्ट्रेंथ आहे ना, बरोबर. तर ती थोडीशी वाढणे. म्हणजे एक्सरसाइज केल्यावर भूक चांगली लागते, हं. वाढणे. बरोबर. अग्नीच वाढतो ना. तुम्ही पचवण्यासाठी आयुर्वेद अग्नी सांगतो. अग्नी ही कन्सेप्ट आहे आयुर्वेदामध्ये, की खाल्लेलं पचतं. ते पचवण्याची स्ट्रेंथ जी आहे ती ॲलोपॅथीमध्ये डायजेस्टिव्ह ज्युसेस आहेत. इंटेस्टायनल ज्यूस असेल, गॅस्ट्रिक ज्यूस असेल, बाईल्स असेल, पँक्रेटिक ज्यूस असेल, हे ज्यूसेस ज्याच्यामध्ये ॲसिड असतं, ज्याच्यामध्ये एन्झाईम्स असतात, जे डायजेस्ट करतात. आयुर्वेदामध्ये कन्सेप्ट काय तर अग्नी. ताणासंदर्भातला हा एपिसोड देहवंत तुम्हाला कसा वाटतोय आम्हाला नक्की कळवा. आणि आम्ही मुद्दामून शरद ढमढेरे या डॉक्टरांना बोलवलं आहे, कारण आयुर्वेदिक ॲप्रोच नेमकं काय आहे. आयुर्वेद ही खूप प्राचीन आपली एक आपण म्हणूया की विचारधारा आहे भारतीय, आणि ओरिजिनल भारतीय असं जे म्हणलं जातं. त्यात योग आणि आयुर्वेद याचा खूप वरचा नंबर येतो. तर त्यामुळे आपण विशेषतः आयुर्वेदिक ॲप्रोचमधनं स्ट्रेस कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे, ताण आपले जे रोजच्या आयुष्यात आहेत तर ते कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे याच्यावर आपण बोलतो आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे देहभान हा आपला पॉडकास्ट आहे. आपण प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे विषय घेऊन येण्याचा प्रयत्न करतो आहे, की जे आरोग्याशी निगडीत आहेत आणि फिटनेसशी रिलेटेड आहेत. मग तो फिजिकल फिटनेस असेल, मेंटल असेल किंवा सेक्शुअल हेल्थ पण असेल. तर त्याच्यामुळेच आत्तापर्यंत जर तुम्ही पॉडकास्टला, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि हा पण जर एपिसोड तुम्हाला आवडत असेल, काही तुमच्या मनात प्रश्न असतील, शंका असतील तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की विचारा. डॉक्टर, आपण पुढे जाऊया. येस. की आहे ना, आयुर्वेदात प्रतिकारशक्तीला, इम्युनिटीला महत्त्व असतं मला वाटतं. आहे, भरपूर आहे. त्याच्याबद्दल थोडं सांगाल, आणि त्याच्यामुळे ताण वाढू शकतो का, ती प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे? म्हणजे प्रतिकारशक्ती ही कन्सेप्ट जी आहे ती शरीरात समजून घेण्यासाठी आयुर्वेद समजावं लागेल. म्हणजे आयुर्वेदात जसे मी दोष सांगितले, शारीरिक आणि मानसिक, तसे ह्यावरतीच डिपेंड तुमची प्रतिकारशक्ती. शरीरामध्ये काय आहेत, आपल्या फ्लुइड्स आहेत, ब्लड आहे, मसल्स आहे, फॅट आहे, बोन मॅरो आहेत, आणि आपले ओहम आणि स्पर्म्स, बीज आहे. या सर्वांची एक क्वालिटी व्यवस्थित राहणे, स्ट्रेंथ चांगली राहणे, म्हणजे आयुर्वेदानुसार प्रतिकारशक्ती त्या व्यक्तीची चांगली. अच्छा, बरोबर. आता ही जी प्रतिकारशक्ती आहे ही कशावर डिपेंडंट आहे? तुमच्या लाईफस्टाईलवरतीच आहे. अगेन, जर तुम्ही एक्सरसाइज करताय, जर तुम्ही तुमच्या स्वभावाशी रिलेटेड, प्रकृतीशी रिलेटेड काही गोष्टी फॉलो करताय, ज्यावेळेस तुम्ही एक प्रकारे स्टॅबिलिटी ठेवतायत रुटीनमध्ये, वेळेवर जेवण करताय, वेळेवर झोप घेताय, त्यावेळेस ही प्रतिकारशक्ती ॲटोमॅटिकली स्टेप बाय स्टेप वाढणार आहे. एखाद्याची प्रतिकारशक्ती कमी असू शकते, पण ती वाढू शकत नाही का? वाढू शकते, डेफिनेटली. तर त्यासाठी आयुर्वेदिक लाईफस्टाईल गरजेची. म्हणजे ह्या सगळ्या जे कंटेंट जे बनत आहेत बॉडीमधील ह्याला आयुर्वेद धातू म्हणतं. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, राईट. आणि ह्या धातूंचा सार म्हणजे आयुर्वेद ओज म्हणतं. बरं. आपण म्हणतो ओजस्वी, तेजस्वी. हे ओजस्वी, तेजस्वी एखादी व्यक्ती दिसते म्हणजे काय? तिची धातूची क्वालिटी चांगली. आणि ह्या धातूची क्वालिटी कशावरती आहे? तुमच्या लाईफस्टाईलवरती, तुमच्या डायजेशनवरती. जे काही तुम्ही आहार घेताय, जे काही एक्सरसाइज करताय, जे काही तुम्ही क्लायमेटिक चेंजेसनुसार आपलं रुटीन ठेवताय, ज्या काही तुम्ही मनाच्या गोष्टी काही फॉलो करतायत, मनाला स्टेबल ठेवतायत, ह्याचा इम्पॅक्ट कुठे होणार आहे?
तुमच्या पचनावरती होणार आहे. तुमचं पचन व्यवस्थित होणार आहे, डायजेशन व्यवस्थित होणार आहे. तुम्ही स्ट्रेसफुल असाल तर मी मगाशी बोललो मनाचे अन्नमय येतो. हो. मनाचं पोषण कशावरती होतं? तुम्ही दिवसभर जेवू नका आणि एखादं लेक्चर ऐकायला बसा. आपण कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत, बरोबर? तर मग हे मनाचा अन्नमय येतो. मनाचा आणि अन्नाचा संबंध आहे. बरोबर. तुम्ही म्हणून सात्विक आहार घ्या आणि मनाची सत्वगुण वाढवा, रजतम गुण कमी करा. म्हणून सात्विक गुण, सात्विक आचरण, आचारसंहिता आयुर्वेदामध्ये सांगितली, ऋतुचर्या, दिनचर्या आयुर्वेदाचे पार्ट आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचं फॉलो करणं, त्यासाठी तुम्हाला जर यूट्यूब आणि ह्या इंस्टाग्राम ह्या गोष्टीवरती काही रील्स असतात, त्याच्यातून तुम्हाला नॉलेज मिळत असतं आणि त्या काही गोष्टी तुम्ही फॉलो करता, त्यापेक्षा तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जा, कन्सल्ट करा. आम्ही बरेच वर्ष ह्याच गोष्टी शिकलेलो आहेत ना, तर मला त्याचा परिणाम पण होतो. जसं 100 लोकांवरती रिसर्च करून काही मेडिसिन बनतात, म्हणजे ते मॅक्झिमम लोकांना ते हेल्पफुल आहेत, म्हणून ते मार्केटमध्ये असे सर्रास मिळतात. लोक घेतात. लोक माइंडशी रिलेटेड पण मेडिकलमधून गोळ्या घेतात, लोक डायजेशनशी रिलेटेड पण घेतात. तर 100पैकी 50 लोकांना लागू पडतात, 50 लोकांना अपाय पण होऊ शकतो, डोस ओव्हरडोस होऊ शकतो, कमी होऊ शकतो. म्हणून थोडासा आयुर्वेदिक सल्ला घेऊन हे विषय समजून नंतर जर तुम्ही काही गोष्टी फॉलो केल्या, नंतर जर काही तुम्ही मेडिसिन घेतले, नंतर जर तुम्ही काही काउन्सिलिंगचे सेशन्स घेतले, तर जे इनिशियली जे स्ट्रेस लेवल कमी करणं आयुर्वेदा थ्रू, किंवा जर तुम्ही पॅनिक अटॅकमध्ये जात आहे, फोबिया आहे एखाद्या गोष्टीचा, आणि तुम्ही जर त्यावेळेस आयुर्वेदिक लाईफस्टाईल फॉलो करायला सुरुवात केली, तरी तुमचे हे सिम्पटम्स इनिशियलीच कमी होतात. म्हणजे पुढे ती संप्राप्ती जातच नाही तो डिसीज. मग ह्या गोष्टीचा विचार म्हणजे आयुर्वेदाकडे लोक जो एंडचा प्रेफरन्स म्हणून येतात, अरे कुठे नाही आता आयुर्वेदाकडे होऊ शकते ट्रीटमेंट. तसेच क्रॉनिक जॉईंट पेन आहे, स्किन डिसिजेस आहेत, क्रॉनिक डिसिजेस आहेत. क्रॉनिक डिसिजेस म्हणून आयुर्वेदाला पाहिलं जातं, तर आयुर्वेदिक फर्स्ट लाईन ऑफ ट्रीटमेंट आयुर्वेद पाहिजे. अच्छा, बरं. मला असं झालं की आयुर्वेदिक लाईफस्टाईल याविषयी आपण या एपिसोडमध्येही बोललो आहे, पण या एपिसोडचा मुख्य आपला जो फोकस आहे हा ताणावर आहे. तर त्याच्यामुळे मला असं आलं की आयुर्वेदिक लाईफस्टाईल या विषयावर आपण डॉक्टरांशी परत एकदा नवीन एक एपिसोड करायचा का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. अजून एक आता मुद्दा येतो की पंचकर्मांचा. तर ताण कमी करण्यासाठी काही ठराविक पंचकर्म किंवा थेरपीज असं तुम्ही सांगू शकता? आहेत. ताण कमी करण्यासाठी आपण पंचकर्म म्हणजे 5 कर्म येतात. पंच शब्दातच 5 कर्म आहेत. त्या शरीर शुद्धीच्या प्रोसेस आहेत, डिटॉक्सिफिकेशनच्या. त्या सर्वांना माहिती आहेत. माइंडशी रिलेटेड असं स्पेसिफिक जर विचारलं, पंचकर्माचा पण उपयोग होणार, कारण शेवटी शरीरातील दोष बॅलन्स झाल्यानंतर मानसिक दोष पण बॅलन्समध्ये येतात. कारण की शरीराचे जे दोष आहेत, मी सांगितलं की पित्ताचा सत्वाशी संबंध आहे, कफाचा तमगुणाशी संबंध आहे, आणि वाताचा तुमचा रजगुणाशी संबंध आहे. आता आपण जर वात पित्त कफ जर कंट्रोलमध्ये करतोय, तर सत्व रज तमगुण पण कंट्रोलमध्ये येणार, डेफिनेटली येणार. पण स्पेसिफिक जर तुम्ही विचारलं तर शिरोधारा नावाचं एक पंचकर्म आहे, जे आपण किंवा अभ्यंग, साधा सिम्पल मसाज टीम घ्यायला सांगतो आपण. कुठेतरी माइंडला एक रिलॅक्स असा मेसेज मिळतो, आणि त्याच्यातून पण जे काही हे तुमचे हॅप्पी हॉर्मोन आहे, जे स्ट्रेस हॉर्मोन आहे. आता हॅप्पी हॉर्मोनमध्ये सगळ्यांना डोपामिन, सेरोटोनिन, एंडॉर्फिन, ऑक्सिटोसिन सगळ्यांना नावं माहिती, बरोबर. पण ह्यांचा इम्बॅलन्स का होतो? हे काय एक्स्ट्रा सिक्रेट होत आहे? कुठेतरी हा बेस लेवलवरती तुम्ही लाईफस्टाईल गडबडलेली आहे ना तुमची, तिथे करेक्ट करा. तुम्ही आयुर्वेद मुळावरती का जातं? तर तुमचे हे सगळे बेसिक आहेत. तुमच्या प्रकृतीनुसार, तुमच्या स्वभावानुसार आम्ही तुम्हाला गायडन्स करतो, बरोबर ना. प्रत्येकाचा गायडन्स वेगळा आहे, प्रत्येकाचा स्वभाव. एखादा इनबिल्डच भीती आहे त्याच्या शरीरामध्ये, इनबिल्डच कॉन्फिडन्स लेवल. कोणी सगळेजण स्टेजवर नाही जाऊ शकत, जाताना पाल्पिटेशन होणार आहे. जो मनाने जर स्ट्रॉंग नाही आहे त्याला पाल्पिटेशन होणार आहे, बरोबर ना. मग त्याचा गायडन्स वेगळा आहे. जो इझिली जाऊ शकतो त्याच्यासाठी गायडन्स वेगळा आहे. काही स्ट्रॉंग असतात. तर मग तो सगळा विचार आयुर्वेदामध्ये होतो, आणि त्यानुसार मग आपण पंचकर्म पण त्यानुसार व्यक्तीनुसार आपण ॲडवाईस करतो. जसं शिरोधारा कॉमनली केली जाते. शिरोधारामध्ये आपण, माहिती असेल तुम्हाला, बरेच फोटोज असतात की आपण फोरहेडवरती आपण ऑइल पोर करतो, ऑइल सोडतो, बरोबर. आता एक
याचा इफेक्ट जर आपण बघितला तर लिम्बिक सिस्टीम प्रकार ऐकला असेल तुम्ही. तर कुठेतरी माइंडशी रिलेटेड जे काही गोष्टी असतात, इमोशनल ब्रेन म्हणतो आपण, त्याचं मेन जे आहे ते फोरहेडमध्येच सेंटर आहे, कॉर्टिक्समध्ये. तर ह्याचा कंट्रोल जो आहे, आता आपण शिरोधाऱ्याचा आणि त्याचा काय संबंध असं तुम्ही विचारला, तर शिरोधारामध्ये आपण जे काही पोर करतो ऑइल, त्याने कुठेतरी ते व्हायब्रेशन्स लिम्बिक सिस्टीमपर्यंत पोचतात. लिम्बिक सिस्टीममध्ये ॲमेग्डाला, नंतर तुमचं हायपोथॅलॅमस, थॅलॅमस, हायपोकॅम्पस, हे सगळे पार्ट्स येतात. कुठेतरी तिथे एक रिलॅक्झेशन मेसेज पोचतो. आपण जे ऑइल पोर करतो ते वॉर्म असतं, कुठेतरी तो आपण थंडपणामुळे वातगुण वाढतो, म्हणजेच रज वाढणार. तर कुठेतरी तो ज्यावेळेस आपण गरम, कुठेतरी पहा तुम्ही मसाज केला, गरम तेलाने करतात ना, कुठेतरी तो संवेदना माइंडकडे जाते. तसं आपण ज्यावेळेस फोरहेडवरती ऑइल पोर करतो त्यावेळेस कुठेतरी व्हॅझोडायलेटेशन पण होतं, सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं. तो पण एक रिलॅक्स मेसेज ब्रेनला पोचतो. मग ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, ह्या कुठेतरी कॉन्सन्ट्रेट करतो. आता माइंडफुलनेस तुम्ही ऐकलं असेल की बरेच जण स्ट्रेसशी रिलेटेड काय होतं, माइंडफुलनेस. काय माइंडफुलनेस? कुठेतरी मनाला एका मनाचं जे फंक्शन आहे, अटेन्शन, मनाचं जे लक्ष देणं, मनाचं फंक्शन आहे कॉन्सन्ट्रेशन, हे आपण वाढवतो ना ह्या गोष्टीने. आपण जे चांगल्या गोष्टी करायला सांगतो, एक्सरसाइज करायला सांगतो, एक्सरसाइजनी पण माइंड रिलॅक्स होतं, डेफिनेटली होतं. चांगल्या गोष्टी करा तुम्ही, चांगले विचार ऐका, माइंड रिलॅक्स होतं. कुठेतरी स्वतःला आपण समजतो. ज्यावेळेस आपण श्वासावरती प्राणायाम करायला सांगतो ना, आपण श्वासावरती आपण कॉन्सन्ट्रेट करतो, त्यावेळेस आपण स्वतःशी बोलत असतो. आपण कुठे जीवन जगताना आपल्या ह्या सगळ्या डायजेशनवरती, श्वासावरती, जॉईंट्सवरती कुठे आपण लक्ष देतोय? नाही देत. आपल्याला ज्यावेळेस पोट दुखेल त्यावेळेस पोटाची जाणीव होती, डोळ्यात काहीतरी गेल्यावर डोळ्याची जाणीव होती. म्हणजे शिरोधारा काय, तर तुम्ही एक अर्धा एक तास झोपताय तिथे, बाहेरून रिलॅक्झेशन चालू आहे, इंटरनल पण रिलॅक्झेशन चालू आहे, तुमचं स्टॅबिलिटी येते. हे सगळे जे आहेत, हे स्टॅबिलिटी करणाऱ्या गोष्टी, ह्याच तुमच्या कुठेतरी हे जे एक्सेस डोपामिन कमी, सिरोटोनिन कमी, काही गोष्टी जास्त सिक्रेट होतात, न्यूरोट्रान्समीटर, ह्यांना कुठेतरी हे सिक्रेशन्सला, ह्या केमिकल्सला, या हॉर्मोन्सला, या न्यूरोट्रान्समीटर्सला कुठेतरी रिलॅक्स करते. आणि हे रिलॅक्स झाल्याशिवाय तुमची ट्रीटमेंट होत नाही. मग आयुर्वेदामध्ये सात्विक गोष्टी करा, सात्विक राहा, चांगले विचार ऐका. तुम्ही मंदिरात जाता, मंदिरातमध्ये आपण वाईट विचार करतो का? चोरीचा विचार करतो, एखाद्या व्यक्तीकडे रागाने किंवा वेगळ्या पद्धतीने पाहतो? नाही पाहत. पॉझिटिव्ह ऑरा असतो ना, आपला ऑरा पॉझिटिव्ह करा. हे म्हणजे ज्याला आयुर्वेदाचं म्हणण्यापेक्षा ज्याला लाईफ समजली, ज्याला आपण समजलो आहे, मी समजलो आहे, आत्मा समजलेला आहे, ज्ञानाधिकरण महात्मा, अगेन तिथेच येतोय मी, ज्याला स्वतःचं नॉलेज झालं आहे ना, तो डील करू शकतो ना तुमच्या चुकीच्या गोष्टींबरोबर. ज्याला स्वतःचं नॉलेजच चुकीचं झालेलं आहे, ज्याला काही गोष्टी ज्याच्या इम्बॅलन्स झालेल्या आहेत, ज्याची स्टॅबिलिटी गेलेली, तो डील नाही करू शकत या गोष्टीबरोबर. त्यामुळे डील करण्यासाठी तुम्ही स्टेबल असणं गरजेचं आहे. बरोबर, राईट. म्हणून हे मेडिटेशन, प्राणायाम, एक्सरसाइजेस, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲडवाईज करतो आम्ही की तुम्ही फोकस याच्यावरती करा. तुम्ही फॉरगेट, तुम्हाला जो त्रास होतोय विचार सोडून द्या, तुम्ही रुटीन लाईफस्टाईलवर फोकस करा. तो त्रास येईल ना बॅलन्समध्ये. तुम्हाला जखम झाल्यावर भरून येते, ताप आल्यानंतर तो जातो ना. हे पण गोष्टी कमी होणार आहे. वेळ पण एक सोल्युशन आहे ना काही गोष्टीला. तुम्हाला ॲक्यूट कंडिशनमध्ये ज्यावेळेस तुम्ही पडता एखाद्या ठिकाणी, किंवा तुम्हाला जखम होते, किंवा एखादा मानसिक आघात होतात ना, हेच कारणं आहेत ना. तर ह्याच्यामध्ये वेळ जाणार आहे ना, तुमचा वेळ जाणार आहे. सुरुवातीला बॉडी पण सेल्फ हिलिंग करत असते. आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये काय सांगतात? सेल्फ हिलिंगच सांगतात तुमची. तुम्ही ही फॉलो करा, हे सेल्फ हिलिंग करणार आहे बॉडीची टेंडन्सीच तशी आहे की तुम्ही सेल्फ हिलिंग करू शकता स्वतःला. स्वतःचे विचार तसे ठेवा, तुम्हाला नक्की रिझल्ट मिळतो. एक जरा शेवटचा प्रश्न की या पूर्ण एपिसोडमध्ये तुम्ही एकूण आपण ताणाबद्दल बोललो, आयुर्वेदाबद्दल बोललो की दोष कुठले आहेत आणि ते कमी कसे करायचे किंवा ते बॅलन्स कसे करायचे, जे आपले दोष आहेत ते, आणि ताणाचं एकूणच व्यवस्थापन कसं करायचं. तर आता जाता एक असा प्रश्न की
आपला हा एपिसोड ऐकून मला खात्री आहे की अनेक जण आता आयुर्वेदाचा एक नव्या दृष्टिकोनातून बघतील आणि एक नक्की आयुर्वेदाची ट्रीटमेंट घेण्याचा प्रयत्नही करतील. पण डे टू डे लाईफमध्ये जो ताण आपल्या प्रत्येकाला आता जाणवतो आहे तो कमी करण्यासाठी काही साधे सोपे व्यायाम प्रकार असतील किंवा पथ्य असतील किंवा आहाराबद्दलही तुम्ही सांगितलंच, काही सांगू शकाल तुम्ही एक फायनल टेक अवे? साधा अनुलोम विलोम जरी केला. बरं, थोडंसं एक्सप्लेन कराल. अनुलोम विलोम. अनुलोम विलोम म्हणजे श्वास घेणे, हं. रोखणे आणि सोडणे श्वास. अच्छा. पूरक, कुंभक आणि रेचक आयुर्वेदामध्ये ह्या टर्मिनॉलॉजीज आहेत की हे म्हणजे एक ठराविक सेकंद आपण 5 सेकंद श्वास घेतला, हं. काही वेळ होल्ड केला आणि नंतर सोडला. ठीक आहे, हं. सिम्पल आहे ना. हो. किंवा बरेच जण म्हणतात ना पॅनिक आला डीप ब्रिदिंग कर. हं. बरोबर. हो. तर डीप ब्रिदिंग केल्याने होतं काय? हं. तर डीप ब्रिदिंग केल्याने आपल्या शरीरामध्ये 2 सिस्टीम असतात, एक सिम्पॅथॅटिक आणि एक पॅरासिम्पॅथॅटिक. जी ॲक्टिव्ह करणारी सिम्पॅथॅटिक, जी इनिबिट करणारी, रिलॅक्स ठेवणारी पॅरासिम्पॅथॅटिक. ज्यावेळेस आपण डीप ब्रिदिंग करतो तो मेसेज पॅरासिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीमकडे जातो. कुठेतरी जे काही हायपर ॲक्टिव्हिटी ते काही गोष्टींच्या स्ट्रेसमुळे जो पॅनिक अटॅक आलेला तो थोडासा रिलॅक्स होतो, कारण आपली नर्वस सिस्टीम ॲक्टिव्हेट झालेली आहे. पॅरासिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिवेट झाल्यानंतर त्या गोष्टी इनिबिट होतात, जे काही सिम्पटम्स असतील ते. बरोबर. मग आपण ब्रिदिंगचे काही एक्सरसाइज सांगतो, प्राणायाममध्ये येतात ते आपण पर्सन टू पर्सन वेगवेगळे सांगतो. नंतर आपण रुटीनमध्ये तुमचं वॉकिंग जरी केलं, बरोबर, अशी मी सांगितलं की वॉकिंगने पण अग्नी प्रदीप्त होतो. अच्छा. हां, म्हणजे वॉकिंग केल्याने तुम्ही पाहा ना, असं नाही आहे की तुम्ही आज जर तूप आणि रूप येतं म्हटलं, तूप घेतलं ना उद्या चेंजेस दिसतील, असं नाही आहे. तुम्ही एक्सरसाइज करा, डेली करा. तुम्ही आफ्टर 1 मंथ पहा त्याचे रिझल्ट. काहींना वेळ लागेल, प्रकृतीनुसार अगेन डायजेशन प्रकृतीनुसार पण बदलणार ना. बरोबर. तर थोडा स्पेसिफिक वेळेनंतर तुमचे फ्रेशनेस वाटणार आहे तुम्हाला. बरोबर. म्हणजे साधे सोपे उपाय, साधे सोपे विचार आहे. तुमचं पोट व्यवस्थित साफ राहणार आहे एक्सरसाइज केल्याने. मग साधं वॉकिंग मी सांगतो. बाकी मग काही जण जिमचे व्यायाम करतात, काही योगा करतात. कुठलीही एक्सरसाइज शरीर आयासजनक कर्म व्यायाम हा, आणि तो अर्धशक्ती. असं नाही की खूप एक्सरसाइज करतोय मी, मला खूप हॅप्पी हॉर्मोन पाहिजे म्हणून खूप एक्सरसाइज करतो, असंही नाही. प्रमाणात करा तुम्ही. एक्सरसाइज ही प्रमाणात करा, तुम्हाला त्याचे डेफिनेटली रिझल्ट दिसतात आणि बेस्ट लाईनपासून दिसतात. शरीरातले कॉन्फिडन्स लेवल वाढण्यापासून, म्हणजे मानसिक ह्याच्यापासून तुमच्या डायजेशनशी रिलेटेड, शरीराशी रिलेटेड. डॉक्टर शरद या एपिसोडमध्ये खरोखर खूप नवीन दृष्टिकोन, विशेषतः ताण या विषयावर आयुर्वेद कसं बघतो, तर हा मला असं आला की थोडा वेगळा विषय आहे. त्याच्यावर तुम्ही खरंच खूप वेगळ्या दृष्टीने एक विचार मांडलेत. तुम्ही वेळात वेळ काढून आलात, तुमचे मनापासून आभार. थँक्यू. मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आणि तुम्हाला कुठल्या गोष्टीचा ताण येतो आणि तो ताण आल्यावर तुम्ही त्याच्यावर काय करता, म्हणजे काही तो कमी करण्यासाठी प्रयत्न करता का लेट गो करता, आम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा. तसेच आणखी असे कुठले इंटरेस्टिंग विषय, महत्त्वाचे विषय देहबान या पॉडकास्टमध्ये आपण घेतले पाहिजेत आणि कुठल्या गेस्टना आपण बोलवलं पाहिजे, असंही काही तुमच्या मनात असेल तर तेही आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहबान पॉडकास्ट.